दिवसातील आपण पाहिलं तर पुन्हा एकदा आपण जॉईन होते सर्व स्थानिक गट बोरिवली कांदिवली दहिसर परिसराचे सर्व खेळाडू आपल्याला खेळताना पाहायला मिळतील. आणि पाहूयात कोण दुसऱ्या ॲपमधून सेमीफायनलला जाणार. पहिल्या ॲपमध्ये आपण पाहिलं तर विघ्नहर्ता बॉईज चांगला परफॉर्मन्स करत असताना अंकित आणि नंतर मनीषची देखील एक चांगली बॅटिंग पाहायला मिळाली. त्याच्याबरोबर टीम क्वालिफाय झाली सेमीफायनलसाठी. दुसऱ्या आपला बोलूया स्ट्राईक एंडला फलंदाज संदेश, त्याच्या सुप्तीला आपण पाहिलं तर गणेश, बॉलिंगसाठी ध्रुव. टॅप केला गेलाय, एक रन तिकडे मात्र मिळेल. खातं ओपन केलं गेले संदेशाने पहिल्याच बॉलवर. अंडरआर्म क्रिकेट अगदी प्रत्येक विभागात थोडं वेगळं क्रिकेट आहे. आणि ह्या व्यावसायिक गटात तुम्हाला जेव्हा खेळायचं तेव्हा तुम्हाला अगदी प्रत्येक विभागातलं क्रिकेट आलंच पाहिजे. हा बॉल आपण पाहिला तर उजव्या यष्टी बाहेर, वाईट बॉल, एक्स्ट्रा रन्स ने धावपळ पुढे जाईल. दोन धावा झाले त्या फलकावर. ध्रुव जादू या नावाने ओळखले जातात. पाहुयात जादू दाखवावी लागेल. हा बॉल देखील आपण पाहतो उजव्या एष्टी बाहेर, पुन्हा एकदा वाईट बॉल. एक्स्ट्रा रन्स त्या ग्राउंडवर तुम्हाला टाकून अजिबात चालणार नाहीये. जर त्या ग्राउंडवर तुम्हाला जिंकायचं आहे तर चांगली फिल्डिंग, चांगलं बॉलिंग अटॅक करणं गरजेचं आहे. काल देखील एक खुल्या गटाची देखील एक मॅच रंगली. तीन बॉल आठला देखील सरोजची बॅटिंग अगदी पाहण्यासारखी होती. हा बॉल देखील टॅप केला गेला, चांगला फटका संदेशच्या बॅटमधून. आपण पाहिलं तर रन सिंगलने पुढे जाईल, चार रन सुद्धा धावपळ कवर. हा बॉल देखील पुण्याचा चांगला फटका संदेश, अगदी लहरामध्ये बॅटिंग करतोय. आणि सनी मध्ये एक्स्ट्रा आलेच, त्यामुळे कॉन्फिडन्स त्याचा देखील वाढलाय. इकडे आपल्याला देखील त्या संदर्भात बॅटिंग करणं गरजेचं. सफल बॅटिंग संदेश, जादूने मात्र इकडे जादू दाखवली आणि बीट केलं मात्र संदेशला, परंतु त्यामध्ये एक रन मिळेल बाईच्या रूपामध्ये. सहा रन झाले त्या फलकावर. पहिलीच ओव्हर चालू मध्ये ध्रुव सहा झाला की बाद हा बॉल देखील टॅप करण्याचा प्रयत्न केला गेला. तिकडे एक रन मिळतीये. संदेशची बॅटिंग नक्कीच पाहण्यासारखी राहिली या मॅच मध्ये. या बॉलवर आपण पाहिलं तर कुठल्याही प्रकारे रन मिळणार नाही. डॉट बॉल होते पहिल्या ओव्हरचा काही समाप्त झाला. स्कोर पाहिलं तर सात धावा झाले त्या फलकावर. डॉट बॉल रूपमध्ये आपल्याला तर कुठल्याही प्रकारे रन मिळणार नाहीये. सात धावा झाले त्या फलकावर. पहिल्या ओव्हरचा चांगला स्पेल पाहायला मिळाला गोलंदाज ध्रुव. एक्स्ट्रा पाहिल्या गेल्या परंतु नंतर देखील चांगली बॉलिंग पाहायला मिळाली. परंतु संदेशची देखील बॅटिंग सुप्तील आपण पाहिलं तर फलंदाज गणेश. बॉलिंगसाठी मंथनला मात्र आमंत्रित केलं जातं. अगदी दुसरी ओव्हर घेऊन मंथनला मात्र आमंत्रित केलं गेलंय. स्ट्राईक मध्ये गणेश आहे, वेगळा स्टान्स आहे. अगदी फुटवर्क वेगळं आहे, त्यामुळे इकडे मॅच बनवायची होते. तरी बॅटिंग करावी लागेल गरजेचं. हा बॉल देखील रिव्हर्स खेळायचा, परत एक चांगला बॉल पकडला गेला तिकडे. वेल स्टॉप ध्रुव, चांगला बॉल अडवला गेला तिकडे ध्रुवच्या माध्यमातून.
हा बॉल कव्हरला खेळण्याचा प्रयत्न केला गेला, फटका बसला गेला, मैदान सोडावं लागेल आपण पाहिलं तरी ते बॉक्स आउटच्या रूपमध्ये गणेश खेळी संपुष्टामध्ये येते. पहिल्या सरकारला जो टीम आपण पाहिलं साई चरण या संघाला बॅटिंग साठी आपण प्रथमेश येत आहेत. मंथनचा हाई बॉल आपण मध्ये चांगला बॉल पाहायला मिळतो. मंथन अगदी चांगला टप्पा आणि बॅट्समनला बीट केला गेलाय. प्रथमेशला मात्र ते रोखून ठेवलं गेलंय. खूप चांगली बॉलिंग पाहायला मिळाली मंथन यांच्या माध्यम हा बॉल देखील फ्लिक करण्याचा प्रयत्न केला गेला. तिकडे क्षेत्ररक्षक आहेत. मंथनने या मॅच मध्ये पूर्णपणे चांगली बॉलिंग पाहायला मिळाली. जे आतापर्यंत चार बॉल टाकले गेले आणि एक चांगला स्पेल पाहायला मिळतो. गुड बॉलिंग केलं गेलं या ओव्हर मध्ये. आपण पाहिलं तर एक चांगली बॉलिंग करत असताना मंथन हाई बॉल धीम्या गतीचा बॉल स्लो वन पाहिला गेलाय. गुड बॉलिंग अभ्यात करत असताना आपण पाहिलं तर मंथन आज अगदी एक विकेट मिळवला गेला आतापर्यंत आणि कुठल्याही प्रकारे रन खर्च केलेला नाहीये. अव्यात मेडन ओव्हर टाकणार का या क्रीडा स्पर्धेची दोन दिवसातली पहिली मेडन ओव्हर पाहायला मिळणार का. अगदी देखील चर्चेत राहील. अव्यात पहिली मेडन ओव्हर टाकतो का क्या बात आहे. पहिली मेडन ओव्हर पाहायला मिळेल. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत मंथनसाठी. पहिली मेडन ओव्हर या क्रीडा स्पर्धेची आज आपण पाहिली गेली आणि चांगली बॉलिंग करत असताना मंथन मंथनचे सरने